क्षेत्रातील कागद बनवणारी एकमेव दर्जेदार कंपनी महालक्ष्मी प्लास्टिक टेम्बोरी. दर्जेदार क्षेत्रासाठी लागणारा व मत्स्य व्यवसायाच्या तळासाठी लागणारा 500 मायक्रॉन व 400 मायक्रॉन कागद अगदी अल्पशा दरात उपलब्ध, तेही 5 वर्षाच्या गॅरंटी वॉरंटी सह. महालक्ष्मी प्लास्टिक टेम्बोरी. भोकरदन तालुक्यात मुसळधार पावसाने शेतकरी वर्गाचं अतोनात नुकसान. यावर्षी शेतकरी राजाला पावसाने चांगली साथ दिली, मात्र आता सुरू असलेल्या वादळासह मुसळधार पावसामुळे जालना जिल्ह्यातील सिरसगाव वागरूळ येथील रयाजी सीताराम मैद या शेतकऱ्याचे 2 एकर ऊस पूर्ण आडवं झाले. यामुळे या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. यावर्षी पावसाने चांगलीच हजेरी लावत शेतकरी वर्गांना चांगली साथ दिली, तर शेतकऱ्यांनीही आपापल्या पद्धतीने शेती करण्याचं काम केलं. मात्र सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. असंच एक शेतकरी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सिरसगाव वागरूळ येथील रयाजी सीताराम मैद या शेतकऱ्याने 2 एकर शेतामध्ये ऊस लागवड केली. अतिशय मेहनतीने आपल्या लेकराप्रमाणे जमत रिपीट अतिशय लेकरा रिपीट अतिशय मेहनतीने आपल्या लेकराप्रमाणे जपत 50 ते 60 हजार रुपये खर्च करून ऊसाचं पीक बहरलं. मात्र काल झालेल्या वाऱ्यासह पावसामुळे या शेतकऱ्याचं पूर्ण ऊसाचं पीक हे आडवं झालंय. या पिकाचं अपेक्षित उत्पन्न 2 ते 2.5 लाख रुपये होतं, तर सिरसगाव वागरूळ तलाठी सजाचे तलाठी खंडारे येथील यांनी या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन पीक पाहणी केली व सदरील पिकाचा अहवाल तहसील कार्यालय भोकरदन येथे सादर करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे प्रशासनाने लवकरच आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता या शेतकऱ्याकडून करण्यात येते. प्रतिनिधी विजय सोनावणेसह आधार न्यूज औरंगाबाद. माझं नाव रायाजी सीताराम मैन, राहणार सिरसगावगड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील शेतकरी असून 338 गट नंबरमध्ये मी 2 एकर ऊस लागवड केली होती मार्च महिन्यामध्ये, आणि त्यासाठी बियाण्यासाठी खर्च 20-22 हजार रुपये आला होता. नंतर मंजुरीचा हे ते मिळून सारा खत औषधी हे मिळून 45-45 ते 50 पर्यंत खर्च झाला. तर मला अशी अपेक्षा होती की 2-2.5 लाखापर्यंत ऊस होईल. आता ते बेअंदाजी समजा त्याचा अर्धा खर्च लावलेलासुद्धा निघू शकणार नाही असं अंदाज. प्रशासनानं असं हे करावं की माझं जे समजा होणार उत्पन्न तेवढे जर दिले तर भरपूर झालं समजा. आपल्या व्यवसायाची वाढ करायची असो किंवा आपल्या लाडक्या मुलांचे वाढदिवस असो, जाहिरातींसाठी फक्त आधार न्यूज. संपर्क 9-3-2-1-8-8-7-7-6-6 9-3-2-4-8-8-7-7-6-6.